मी प्रीतिया कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती आणि समृद्धीमध्ये जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, लाईव्ह सुरू होण्यापूर्वी, गप्पा आपल्या स्टार्ट होण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान सणांचे व्हिडिओ आहेत. म्हणजे कोकणामध्ये काय कल्चर असतं त्यातले व्हिडिओ आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे सध्या मी जम्मूला असते त्यामुळे जम्मू एक्सप्लोअर करते. तर नक्की एकदा पहा, माझ्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि आवडल्यास प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. हाय समर्थ दादा, नमस्कार. हेलो गाइस, कैसे हैं आप सभी लोग? नमस्ते भैया. मैं तुम्हारा प्यारा समर्थ लोको पायलट हूँ. प्यारे समर्थ, धन्यवाद लाइव पे आए इसलिए. लोगो पायलट पटापट जॉईन व्हा माझ्या चॅनलला. समर्थ, काय करतोयस? बरं आहेस ना तू? मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि डबल टॅप करा सर्वांनी जॉईन होऊन. बाळा दीदी जेवण करताय की दीदी? जेवण करायलाय की दीदी? जेवण अजून नाही. आता जस्ट म्हणजे छोटी मुलगी आली, त्यानंतर दुसरी मुलगी येणार, मग मिस्टर येणार, मग आम्ही एकत्र जेवणार. जेवण करायला ये म्हटलं माय. ओके समर्थ, नक्की येते. काय आहे जेवणात आज स्पेशल? प्लीज पटापटा डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा. मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कोकणातले व्हिडिओ पहा माझ्या चॅनलला आणि या लाईव्हवर खूप छान छान माणसं असतात. दीदी मला बाळा बोलत जाय. समर्थ बाळा. मी माझ्या पोरांना बाळा म्हणत नाही, तुला बाळा म्हणू काय? मला ते खूप आवडतं बाळा. अजून एक ती होती ना, एक ह्याच्यामध्ये व्हायरल झाली, बाळा काय करतोस तू? भूषण जाधव. हाय भूषण दादा, नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून आहात भूषण दादा, नक्की सांगा मला. कुठून आहात भूषण दादा, नक्की सांगा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आपणाक नाही ती बाहेर ती आपण आता आपणाक. प्रथमेश पाटील. ताई तुझं जेवण झालं का? नमस्कार प्रथमेश दादा. माझं जेवण अजून म्हणजे राईस होतोय, त्याला उशिरा जेवणार आम्ही. कसं चाललंय तुमचा दवाखाना प्रथमेश दादा? तुम्ही त्या दिवशी सांगितलंच नाही की तुमचा दवाखाना कुठे आहे, काय आहे लोकेशन. मी माझ्या कोकणातल्या माणसांना सांगेन ना की प्रथमेश पाटील डॉक्टरांकडे जावा म्हणून. समर्थ हसतोय. भूषण दादा म्हणते पालघर. नमस्कार भूषण दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे. गोविंद दादा बोलतायत. हॅलो, हाय गोविंद दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय नक्की सांगा. सुरेंद्र दादा, कहाँ से हो आप? नमस्ते सुरेंद्र भैया, मैं हूँ महाराष्ट्र से, कोकण से. आप कहाँ से हो जरूर बताना. गजानन दादा म्हणतायत नमस्कार ताई. गजानन दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? काय करताय? जेवलाय का? गोविंद दादा विचारतायत तुम्ही कुठून आहात? गोविंद दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधून. प्रॉपर्टीज इन अंधेरी वेस्ट. हॅलो, स्वागत आहेत आपलं माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. भूषण दादा काय विचारते? हो झालोय. काय झालोय?
जेवून झालात का? आनंद दादा बोलतायत. हॅलो ताई, नमस्कार आनंद दादा, स्वागत आहे चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. भूषण दादा म्हणताय इंस्टाग्रामवर फॉलो करू का तुम्हाला? नको दादा, इथंच काय म्हणतात ते इथंच सबस्क्राईब करा चॅनलला, आणि माझे चॅनल कसं आहे ते मला नक्की एकदा कळवा. समर्थ म्हणतायत जय गजानन माऊली, पडेल प्रेमाची सावली. अरे वा. जितू कांबळे, नमस्कार मॅडम, सिंधुदुर्ग कोणता तालुका? कुडाळ तालुका. मी सिंधुदुर्गातून बोलते, कुडाळ तालुक्यातून. पण सध्या मी जम्मूला असते, जम्मूवरून लाईव्ह चालू आहे, पण मी कोकणातली आहे. सुरेंद्र दादा म्हणतात राजस्थान. नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, प्लीज. जितू दादा जितू दादा, भूषण दादा, आनंद दादा, प्रॉपर्टीज अंधेरी वेस्ट, प्लीज डबल टॅप सर्वांना. गोविंद दादा प्लीज, गजानन दादा, सुरेंद्र दादा प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. डबल टॅपच होत नाही आहेत का? असं करताय? त्यानंतर कोणाचा मेसेज आलाय? सॉरी. भरत काकडे. हाय भरत दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा. अवधूत दादा म्हणतात कोकणची माणसं साधी बोळी. नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? अवधूत दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? काय करताय? जेवलात का? आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, 3च डबल टॅप झाले आहेत. सविता ताई म्हणतायत हाय. हाय सविता ताई, कुठून बोलताय नक्की सांगा. गजानन दादा म्हणताय हो ताई मी ठीक आहे, तुझी तब्येत सांग कशी आहे? हॉस्पिटलमध्ये गेली होतीस ना? नाही, हॉस्पिटलमध्ये नाही गेली, हॉस्पिटलमध्ये नाही गेली, आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या, आता आहे ठीक, ठणठणीत आहे मी, ठणठणीत. गजानन दादा धन्यवाद, हां तुम्ही माझी तब्येतबद्दल विचारपूस केली. सोन्या दादा म्हणतायत नमस्कार ताई. सोन्या दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? कुडाळची काय? होय होय, मी कुडाळची, कुडाळचा, कुडाळ तालुको. जितू दादा तुम्ही खैले असाय नक्की सांगा. आनंद दादा ताई माझी ड्युटी होती जम्मूला. ओके ओके आनंद दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज जॉईन व्हा. माझं 1:15 वाजता म्हणजे 1:15 वाजता रोज लाईव्ह असतं, तर नक्की एकदा जॉईन व्हा. समर्थ म्हणतात दीदी मी जेवण करून येतो, मी 30 मिनिटात. हां चालेल चालेल, जेवून घे. सविताताई म्हणतात हाय, आय एम ऑल्सो फ्रॉम जम्मू. हो का, जम्मूमधून आहात का? वेलकम टू माय चॅनल. जितू दादा म्हणतात अच्छा ही वैभववाडीकर नाही, सिंधुदुर्गकर, कुडाळकरा. प्रशांत कांबळे, नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार, स्वागत आहे. रेल दादा समर्थ म्हणते दीदी चॅनल पुल्लिंग केली का काय म्हणजे? अवधूत दादा म्हणतात लाईक डन, थँक्यू अवधूत दादा. सोमीनाथ दादा म्हणते ताई कुटुंब बोलती, कुठून बोलती असं म्हणायचं आहे का? मी कोकणातून बोलते दादा. प्लीज चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भूषण दादा म्हणतात इकडे पण सबस्क्राईब करतो आणि इंस्टाग्रामवर फॉलो करतो. ओके दादा चालेल. भूषण दादा ठीक आहे. सोन्या दादा म्हणतात नमस्कार ताई. सोन्या दादा जेवलात का? चाहू नाही काय चूहन राजू शिनो, भाभी जी आप कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हो? जितू दादा म्हणते लाईक डन. हाय वैभववाडीकर. ओके, तुम्ही वैभववाडीतले आहात का? लय भारी दादा, माझ्या आजीचं माहेर होतं वैभववाडी, कोकिसरे. गजानन दादा म्हणतायत हाय. गजानन दादा मेसेजच दिसत नाहीये तुमचा, काय आहे तो? अवधूत दादा म्हणते मानसीने लाईव्ह 2 दिवस घ्यायला नाही का? अवधूत दादा मला नाही माहिती, मी काही गेली नाही लाईव्हला, मला माहिती नाही.
शिवाजी दादा म्हणतात कुठून आहात तुम्ही लाईव्ह? शिवाजी दादा मी कोकणातली आहे. पण मी म्हणजे माझं शिक्षण सगळं कोकणातलंच, पण आता मी जम्मूला आहे, त्यामुळे लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. प्लीज चॅनलला जॉईन हवा, डबल टॅप करा मंडळी सर्वांनी. शिवा ओके. गजानन दादा म्हणतात लाईक डन, थँक्यू गजानन दादा. सविता मलंगर, आय एम युअर पडोसी. कौन पड़ोसी दीदी? माई दीदी, माई दीदी, सविता ताई, सविता माई, यार बता दे हमें. सोन्या दादा म्हणते ताई जेवण घे. ओके दादा, सोन्या दादा तुम्ही पण जेवा. जितू दादा म्हणतात मी वैभव वाडीकर असं म्हटलं हो. ओके वैभव वाडीकर, तेच सांगितलं. माझी आजी आहे ना ती ह्याच्यातली आहे, कोकिसऱ्यातली. तुम्ही काय करता? मी लाईव्ह घेते दादा. समर्थ म्हणते कुकरचा आवाज येतं, मला वाटलं चेन पुलिंग का केली का काय. सोमनाथ दादा म्हणतात हाय सोमनाथ दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. सुनील शिंदे, हाय सुनील दादा नमस्कार. हसतायत दादा. जितू दादा म्हणतात कोकिसरे आमच्यापासून 20 किलोमीटर. ओके. हां मी लहानपणी असताना गेलेली तिकडे. येस. सविता ताई नमस्कार, आपका स्वागत है मेरे लाइव पर. प्लीज डबल टॅप कीजिए. जितू कांबळे म्हणते माझं गाव भुईबावडा. ओके भुईबावडा ऐकून आहे पण कधी गेली नाही तिथं. अर्चना काम करा काहीतरी, रिकाम टेकडी कुठली. धन्यवाद अर्चना ताई, लय तुम्ही काम करताय, आम्हाला कळतंय, खूप कळतंय. हा ताई आमच्या दाजींना सुट्टी केव्हा असते? सुट्टी अशी नसते दादा, आपण जेव्हा घ्यायची तेव्हा असणार मग सुट्टी. तानाजी दादा म्हणतायत नमस्कार तानाजी दादा, खूप दिवसांनी लाईव्हला आलात, खूप खूप धन्यवाद. किरण माने म्हणतात कोकिसरे म्हणजे पाटणचे का? वैभववाडी कोकिसरे मला माहिती आहे, म्हणजे पाटण माहिती नाही काय. किरण दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. मी कोकणातूनच आहे दादा. किरण दादा मी कोकणातूनच आहे, सिंधुदुर्गात, पण माझी आजी कोकिसरेची होती, वैभववाडी कोकिसरे. समर्थमध्ये आज आमच्या घरी काम झालेला आहे, कालची भाजी खराब झाली आहे, आता मी खात आहे उसळीची भाजी, ती मिक्स वांगे संगची आणि मस्तपैकी पोळी हाणत आहे. मटण नाही तर मज्जा नाही आहे. रोज रोज मटण थोडंच भेटणार. प्लीज डबल टॅप करा मंडळी सर्वांनी, प्लीज डबल टॅप करा चॅनलला. अर्चना कामच करते, रिकाम टेकडी कुठली तू? तू रिकाम टेकडी? ओ माय गॉड. अर्चना ताई रिकाम टेकड्या आहेत काय ताई? स्वतःला असं रिकाम टेकड्या म्हणू नका. अर्चना ताई रिकाम टेकडे स्वतःला म्हणू नका, तो बरं नाही वाटत तसं. प्रत्येक स्त्री काही नाही काय स्वतःचं काम करत असते. जितू दादा म्हणतात जेवलं चढवा काय? होय तर आता जेवचा असा घो येतलो, पोरा येतली, मग आम्ही बसान एकटे जेवतलो. किरण दादा म्हणते अर्चना तू लय कामाची आहेस तर जा ना काम कर. बरोबर दादा. लय आन्सर भारी दिलात किरण दादा. घे अर्चना. अर्चनाच्या नावावर हा अर्चो आहे मला असं वाटतंय. जितू दादा म्हणतात तू जम्मू कशात गेलं? माझे मिस्टर असत जम्मू कामाक, त्यामुळे इकडे असो आम्ही. करण पुलाते, हाय भाभी नमस्कार. करण दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. किरण दादा म्हणताय इग्नोर करत आहे तिच्याकडे. अहो दादा मला माहिती आहे ही लोक काय करतात माहिती आहे, एखाद्या लेडीजचं नाव टाकून ना, जेंट्सच असतात हे, फालतू कमेंट करायला येतात. एखाद्याचं चांगलं लाईव्ह चालत असेल तर त्याला डिमोटिवेट करायचं असं असतं.
तर काय बोलणार असल्या माणसांना. प्रथमेश दादा म्हणते, ताई तुझे दात किडले आहेत का? नाही, माझे दात नाही किडलेत. पण तुम्ही तुमच्या दाताच्या दवाखान्याचा ॲड्रेसच नाही टाकत आहात. मी घेऊन आली असती माझ्या आईला. फ्रीमध्ये नाही, आम्ही पैसे दिले असते. प्रथमेश दादा. भूषण दादा म्हणतात आलो परत. स्वागत आहे भूषण दादा. किरण दादा म्हणतात थँक्यू किरण दादा. किरण दादा म्हणतात बाईच्या नावात पुरुष जन्माला आले ताई. बरोबर दादा, बरोबर बोललात. लय भारी. मंडळी पटापटा डबल टॅप करा यार. 9च लाईक झाले, तुम्ही डबल टॅप पण नाही करत आहात. किरण दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा. भूषण दादा प्लीज चॅनलला जॉईन करा. जयराज घुगे नमस्कार जयराज दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्रथमेश दादा म्हणते ताई तुझं जेवण झालं का? हो दादा. सोन्या दादा म्हणते ताई तुमची कमेंट उत्तर देण्याची पद्धत खूप छान आहे. विचित्र कमेंट आली तरी उत्तर एकदम एकदम असून खेळून देत आहात हे. मग काय दादा, हे कलयुग आहे, कलयुगात असंच वागलं पाहिजे. त्यांना तर मी रागात असायला पाहिजे, राग यायला पाहिजे म्हणून ती कमेंट असते, पण त्याच्या ऑपोजिट मी वागते. भूषण दादा म्हणजे आपण पर्सनल बोलू हा इंस्टाग्रामवर ताई. नाही दादा, भूषण दादा मी इंस्टाग्रामवर कोणाशीच बोलत नाही. इंस्टाग्राम फेसबुकला मी कोणाशीच चॅट करत नाही. सॉरी दादा, राग नका मानू, पण खरंच मी नाही बोलत. इंस्टाग्राम फेसबुकला वगैरे नाही बोलत. रवींद्र साळुंके दादा म्हणतायत हॅलो ताई. रवींद्र दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्यामुळे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. किरण दादा म्हणताय सबस्क्राईब डन ताई. धन्यवाद किरण दादा. किरण दादा बेल आयकनवर नक्की क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर प्लीज एकदा बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर करा म्हणजे नोटिफिकेशन येतील तुम्हाला लाईव्हच्या, माझ्या ब्लॉगच्या. आताच मी एक ब्लॉग टाकला आहे जम्मूमधला बालाजी मंदिरचा, एकदा जाऊन पहा, खूप छान मंदिर आहे. निलेश दादा नमस्कार, कसा आहेस तू? स्वागत आहे लाईव्हला. अर्चना इग्नोर. सॉरी अर्चना, मी तुझी कमेंटच नाही वाचणार. आरवी हाय आरवी, लाईक अँड सब डन. थँक्यू आरवी. कुठून बोलतेस तू नक्की सांग. अरुण तांबडे ताई एकदा नारायणगावला जा, 5 मिनिटमध्ये फरक पडतो. तिथं अर्धविक आयुर्वेदिक औषध मिळते. कुठे आहे दादा नारायणगाव? कोकणात आहे काय? अरुण दादा नक्की सांगा हा मला, कोकणात आहे काय? मी कोकणातली आहे ना, त्यामुळे कोकणातच जाऊ शकते. निलेश दादा म्हणते मजेत ना? हो निलेश दादा मी मस्त मजेत. किरण दादा म्हणते ताई बाई नावाचा पुरुष. अर्चना काकी नमस्कार. ती बिचारी कमेंट करणार आणि आपण वाचत नाही, मग तिचा राग होतोय. किरण दादा म्हणतायत हो ताई. आरवी म्हणते ताई तुझे व्हिडिओ छान आहे. धन्यवाद आरवी. तू कुठून बोलतेस नक्की सांग मला. कुठून बोलतेस नक्की सांग. वैष्णवी ताई काय वैष्णवी ताई बोलून इज्जत काढतेस काय? वैष्णवी नाही, हा दादाच आहे. महाराष्ट्रातले हे दादा लय भारी. हा दादा महाराष्ट्रात असल्याचा अभिमान असेल ना तुम्हाला. रवींद्र साळुंके दादा म्हणताय ताई तुम्ही कुठून बोलता ताई? रवींद्र दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण मी लाईव्ह आता माझं जम्मूवरून चालू आहे. सोन्या दादा म्हणते मी फक्त कोकणची माणसं साधी बोळी लाईव्हला येतो. धन्यवाद धन्यवाद सोन्या दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला येता. निलेश दादा म्हणताय धन्यवाद ताई मी मस्त मजेत. आज भेंडीची भाजी, माझी फेवरेट भाजी खाल्ली. अरे वा लय भारी.
निलेश दादा, आज आम्ही बनवलंय गोलमा असतो ना, काय म्हणतात, गोलमाच म्हणतात ना त्याला, त्याची मी करी बनवली आहे. अरुण दादा म्हणतात नाही, पुणे. पुण्याला आहे का? कुठे आहे ते सांगा आम्हाला. म्हणजे म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे सगळ्यावर औषध असतं का, डोकेदुखीवर वगैरे? अरुण प्रथमेश दादा म्हणते ताई तुमच्याकडे तिकडे कोकणात मटण असतंय ना? हो दादा, असतं असतं. प्रथमेश दादा असतं हा. किरण दादा म्हणतायत अर्चना, आजोबा झोपा आता, म्हातारपणात नाही सोसणार आमचे शब्द तुला. ताई कमेंट फास्ट वाचा. ओके ओके, वाचते आता. निलेश दादा म्हणतात सर्वांना विनंती आहे, कृपया दुसऱ्यांचा विचार करा. काही जण वेळात वेळ काढून येतात लाईव्ह साठी. तुम्ही जर छान कमेंट केल्या तर त्यांचा आशीर्वाद मिळेल तुम्हाला. हे समजायला चांगल्या माणसांनाच समजतं दादा, असल्या माणसांना थोडंच कळतं. रवींद्र दादा म्हणतायत ओके. अरुण दादा म्हणतायत नमस्कार. अरुण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हा, राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे. किरण दादा म्हणतात ब्ल्यू वाले टाइम आउट दे ना. आरवी ताई मी मुंबईची आहे, तू कुठून आहे? मी आरवी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ मधली. गजानन दादा म्हणताय गजानन दादा मध्ये भावांनो दादांनो चांगली कमेंट करा, आपण निगराणीमध्ये आहात. काय बोलणार मी आता. आरवी म्हणते छान छान व्हिडिओ बनवताय ताई. हो आरवी, प्रयत्न तर आहे, बघू कितपर्यंत सक्सेस होते. तुम्हा सर्वांची साथ असेल तर नक्की माझं चॅनल ग्रोथ होईल आणि मी छान छान व्हिडिओ बनवू शकेन. निलेश दादा म्हणतात किरण बोलू दे त्याला, बघू किती जास्तीत जास्त घाण कमेंट करतो ते. नाही देणार टाइम आउट, बघू दे त्याची लायकी. याची त्यांची लायकी ते स्वतःच दाखवतात आणि कळू दे लोकांना किती निर्लज्ज लोक या जगात आहेत ते. म्हणून मी पण कधी कधी कमेंट तशात ठेवते, बघू दे लोकांनाही की किती थर्ड क्लास लोक आहेत. आरवी बोलते व्हिडिओ बघून आले ताई मी. धन्यवाद धन्यवाद आरवी, खूप खूप धन्यवाद. माझं लाईव्ह असतं आरवी 1:15 वाजता, तर नक्की जॉईन हो माझ्या लाईव्हला. आणि संध्याकाळचं पण असतं. जर बेल आयकॉनवर क्लिक कर बाळा, जेणेकरून तुला नोटिफिकेशन पण येतील, ऑलवर क्लिक केलं असतं. गणेश दादा नमस्कार. अरुण दादा म्हणतायत हो ताई, हो नमस्कार ताई. हो ओके. गणेश दादा म्हणताय जेवण झालं? नाही दादा, जेवणार आता. तुम्ही जेवलात का? समर्थ म्हणते अरे यार, बनारस वाली दीदी नाही आली अजून बी. हो का? विलास दादा म्हणतायत हॅलो ताई नमस्कार, कसे आहात? तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. धन्यवाद दादा चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा. आरवी बोलते सिंधुदुर्गला माझी मावशी राहते. कुठे राहते मावशी तुझी? रवींद्र साळुंके म्हणते ताई मला पण सांगाल सांगाल कसला टॉपिक वरून चर्चा होते? मी फर्स्ट टाइम आलो ताई, तुम्हाला सबस्क्राईब केलं. धन्यवाद रवींद्र दादा. म्हणजे निगेटिव्ह कमेंट करतात, फालतू कमेंट करतात ना, त्याबद्दल म्हणते की ते आपली लायकी देऊन म्हणजे दाखवून देतात इथं. त्यामुळे मी पण कधी कधी कमेंट तशाच ठेवते की समजू दे लोकांना की एखादी लेडीज लाईव्ह घेते आणि तुम्ही फालतू कमेंट करताय, म्हणजे तुमच्यात किती निर्लज्जपणा आहे तो दिसतो ना, त्यांच्यात किती निर्लज्जपणा आहे तो. म्हणून मी तसंच ठेवते. मनोज धुरी म्हणतात माझं गाव कुडाळ बाजार, लाईक डन मुंबई. थँक्यू थँक्यू मनोज दादा. मी पण कुडाळचाच आहे, माझं शिक्षण पण कुडाळातच झालं SRM मध्ये. थँक्यू सो मच मनोज दादा लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज जॉईन व्हा, आवडेल मला कोकणातली माणसं माझ्या चॅनलला जॉईन झाली तर. आणि प्लीज डबल टॅप करा मंडळी. मनोज दादा प्लीज डबल टॅप करा. आरवी म्हणते मी आले होते ताई 1 महिना आधी. हो का? 1 महिना आधी आलेलीस. थँक्यू आरवी, परत एकदा आलेस त्यासाठी. प्रथमेश दादा म्हणतात ताई तुमच्याकडे गणपतीला नैवेद्यला मटणाचा असतो ना? नाही, आमच्याकडे नसतो दादा. येस, लायकी लायकी.
मानसी ब्लॉग. हाय ताई. हाय मानसी, स्वागत आहे लाईव्हला. किरण दादा म्हणतायत ओके निलेश, पाहत बस. ओके बाय, टेक केअर. किरण दादा, मी ह्यांची हे कशाला ठेवले कमेंट सांगू की ना, प्रत्येकाला कळू दे की एखाद्या लेडीज समोर तुम्ही एवढी घाण कमेंट करता आणि ती सगळे पाहत आहेत. तुम्हाला थोडं तरी वाटायला पाहिजे त्यांना, म्हणून मी ही कमेंट ठेवली. नाही तर मी ब्लॉक करते सगळ्यांना, आणि आता पण केलं मी मगाशी ब्लॉक त्याला. तर किरण दादा, तुम्ही जाऊ नका. आवडेल आम्हाला तुमच्यासोबत बोलायला, कारण एवढा चांगला माणूस सपोर्ट करतोय आम्हाला. खूप खूप धन्यवाद किरण दादा. जॉईन राहा माझ्या चॅनलला. मानसी ब्लॉग म्हणते लाईक डन. आरवी बोलते ओके ताई, मी येत जाईन. मधुकर काटे म्हणतायत हाय. हाय मधुकर दादा, नमस्कार. तुला काय प्रॉब्लेम आहे बाबा? रवी जाधव म्हणतायत हाय रवी दादा, नमस्कार. होय, संस्कार कळू दे. निलेश दादा, किरण थांब प्लीज. आरवी बोलते ताई, लोक घाण बोलते, नको लक्ष देऊ. नाहीच लक्ष देत असल्यांना तर नीट बोला की दादा नो. अगं ते दादा बोलायच्या पण लायकीचे नाही आहेत. आरवी समर्थ म्हणते कोण गलत कमेंट कर रहा है. सोन्या दादा म्हणते ताई, तुमची कन्या स्कूलमध्ये गेली का? हो दादा, एक कन्या आहे आणि एक कन्या आता येणार आहे 2:30 वाजता. रवींद्र दादा म्हणतात ताई, मी मळगाव मळेगाव तू बोलतो मळेगावचून, म्हणजे मळगाव करताय मळगाव. स्वागत आहे रवींद्र दादा. आरे बोलते ताई, सिंधुदुर्गला अलती 1 महिना आधी. ओके, सिंधुदुर्गला आलेलीस का? कसं वाटलं सिंधुदुर्ग? निलेश दादा म्हणते वैष्णवी, होय मारत आहे गप्पा. जिजू पण काम करत आहे, तुला काही प्रॉब्लेम? निलेश दादा म्हणतोय स्वागत आहे मानसी. आरवी बोलते ब्ल्यूचे सर तुम्ही ब्लॉक करा. ऐक ना, म्हणजे असल्या माणसांना ना मी तर इग्नोरच करते. खूप येतात माझ्या लाईव्हला कधी कधी आले तर, आणि आले ना कधी कधी तर एवढी चांगली माणसं येतात ना की लय भारी वाटते. दामिनी, हाय दामिनी ताई, नमस्कार. प्रथमेश दादा म्हणते ताई, तुमच्याकडे कोकणात गणपतीला नसतो मटणाचा नैवेद्य नसतो प्रथमेश दादा. आरवी बोलते लोक खूप वाईट आहे ग ताई. हो ग आरवी, आताच बघितलंस ना आर्याचा तो काय. मी आजचा एक व्हिडिओ बघितला की लोक अशी संतापली आहेत ना की त्याला भर चौकातच फाशी द्यायला पाहिजे, आणि द्यायलाच पाहिजे अशा माणसांना, आणि अशी लाईव्हला येतात त्यांना पण द्यायला पाहिजे. दामिनी ताई म्हणतात ताई, माझं शॉर्टला व्ह्यू जर नाही आणि अकाउंट पण न्यू. म्हणजे काय म्हणते ताई? अकाउंट न्यू आहे ना, मग तू खूप स्ट्रगलिंग करावी लागते ताई, तेव्हा कुठेतरी व्ह्यू भेटतात. तुम्ही टाकत राहा, छान छान व्ह्यूज शॉर्ट टाका, मग भेटेल तुम्हाला पण व्ह्यूज. निलेश दादा, किरण टाइम आउट. ब्लॉक करून काही नाही होत रे, एकाचे 10 रावण बनणार हाय. त्यामुळे मला ना त्यांना शब्दानेच त्यांना ब्लॉक करावं लागतंय. मानसी बोलते थँक्यू निलेश दादा. गजानन दादा म्हणते ताई, तुला मी कालच म्हटलं होतं अशा लोकांना ब्लॉक कर, पण तू माझं ऐकत नाही. गजानन दादा, मी ब्लॉक केलं असतं हो, पण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट माझ्या चॅनलला पडणार, आणि मी एवढी मेहनत घेते, मग माझ्या चॅनल जर त्यामुळे जर हे होत असेल एवढ्या माणसांमुळे, तर काय फायदा ना माझा लाईव्ह घेऊन, किंवा मी छान सर्वांशी बोलते, सर्वजण तुम्ही माझ्याशी बोलताय, मग त्या एवढ्या कष्टाचा काय फायदा? मग मी सगळ्यांना ब्लॉक केलं ना तर माझंच चॅनल म्हणजे हे होणार, ग्रो नाही होणार त्या चॅनलची. त्यामुळे मी शब्दांनी ब्लॉक करते अशा माणसांना, आणि जर जास्तच हे झालं तर मी करतेच दादा, हाईड करून टाकते. ब्लॉक नाही करत, पण हाईड करते. आरवी बोलते बाय ताई. आरवी, चाललीस का तू? अक्षय दादा म्हणते इंग्लिश छान वाचता. कधी वाचलं अक्षय दादा? अक्षय दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. रवींद्र दादा म्हणतात नाशिक तू? नाही दादा, मी सिंधुदुर्गातली आहे. समर्थ म्हणते देखो भाई, हो गई चालू कन्याकुमारी से वैष्णो देवी कटरा झांसी. चलो चलो वैष्णो देवी चलते हैं.
अशोक दादा म्हणतात लग्न करायचं आहे ताई, एक मूल आहे, राधे राधे. अशोक दादा, नक्कीच तुम्हाला चांगली जीवनसाथी मिळेल, तुमच्या मुलासाठी आई मिळेल. आम्ही देवाकडे प्रार्थना नक्की करू. अशोक दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप होत नाहीयेत. अर्धा तास झाला, 15 फक्त लाईक्स आहेत. पटापट डबल टॅप करा. रवि भाई, मैं नासिक से हूँ, देखो ये नासिक से है. मानसी बोलते नीलेश दादा जेवलास का. मनोज दादा म्हणते मी कटर कटर मालवणी आहे ताई. म्हणजे कटर म्हणजे काय? मी पण कट्टर मालवणी आहे सिंधुदुर्गातला. निलेश दादा म्हणते मानसी हो जेवलो, तू जेवलीस का. मानसी बोलते हो निलेश दादा मी पण जेवली. गजानन दादा म्हणते थोडंसं पाणी पी ग ताई. हो पिते पिते. मानसी बोलते निलेश दादा गावी जाते मी. चला चला मानसी सोबत गावी जाऊया. रवींद्र दादा म्हणते ताई मी मालेगावतून बोलतो, जिल्हा नाशिक. आधी चुकीचं बोलले होते. ओके दादा, मालेगाववरून बोलताय का. मला वाटलं मळगाव. मालेगाव, ओके. स्वागत आहे रवींद्र दादा, खूप खूप स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या. हे बघा दादा, हे लायसन आहे, हे बघा नामदेव दादा, हे लायसन आहे. आता डबल टॅप करा चॅनलला. संचित दादा म्हणतात हाय ताई, मी नवीन आहे तुझ्या लाईव्हवर. संचित दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. निलेश दादा म्हणताय सगळ्यांनी सांभाळून घेतले त्याबद्दल धन्यवाद. किरण माफ कर, मी कमी पडलो, माझा थोडा वेगळा अँगल आहे, यांना हँडल करायचा, तुला त्रास झाला समस्व आहे. खरंच दादा, माझ्याकडनंही तुम्हाला अपेक्षा होती की मी त्यांना ब्लॉक करावं, पण मला असं वाटतं की ह्यांना मी घाबरून का जाऊ, मी का पळू, त्यांनाच पळू दे माझ्या शब्दांनी, असं माझं मत आहे. तर प्लीज आम्हाला माफ करा किरण दादा, आणि प्लीज जॉईन व्हा माझ्या पुन्हा एकदा लाईव्हला. संचित दादा कशी आहेस ताई तू. संचित दादा मी मस्त आहे, तू कसं आहेस. मानसी बोलते ताई इग्नोर कर अशांना. हो मानसी, इग्नोरच करते. प्रथमेश दादा म्हणतात माझं दातांचा दवाखाना आहे सिंधुदुर्गमध्ये, मालवण रस्त्यावर आहे. ओके, मालवण रस्त्यावर आहे का. छान छान. वैभवी, हाय वैभवी, स्वागत आहे लाईव्हला. आणि जर कोकणातलं कोण असेल मालवण साईडचं तर या प्रथमेश दादांकडे नक्की जावा, दातांचा दवाखाना आहे. सोन्या दादा म्हणताय ताई आमच्या माध्यमिक विद्यालयाची सहल 4-5 डिसेंबरला सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. अरे वा, लय भारी. या सिंधुदुर्गातला किल्ला बघायला या, नक्की या, खूप छान आहे. मानसी ब्लॉग म्हणते एका व्यक्तीमुळे तुझी छान लाईव्ह खराब नको करू, अशांचा विचार करू. नो, अजिबात नाही करत मी अशांचा विचार. रवींद्र दादा म्हणतायत हो ताई. निलेश दादा म्हणतायत मानसी गावी का, काय झाले. अरे दादा लग्नाला चालली आहे ती, काय नाही झालंय. संचिती, ओके सॉरी, हा संचिती नाव आहे माझं, मी मुलगी आहे संचिती, सॉरी. संचिती खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज जॉईन हो माझ्या चॅनलला. मानसी बोलते लग्न आहे त्यासाठी जाते निलेश दादा. मनोज धुरी म्हणतात मी जानेवारी महिन्यात गावी येणार ताई. हो का, या कोकणात सगळ्यांनी कोकणात या. मी तर आताच चालली आहे, शनिवारी मी चालली माझ्या कोकणात. निलेश दादा म्हणतात बरं सांभाळून जा मानसी, कुठे पोचलीस, कोणत्या ट्रेनमध्ये आहे. समर्थ म्हणते यात्रीगण कृपया ध्यान दे, वैष्णो देवीकडा हिमसागर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 से जाएगी. टिंग टॉंग. मंडळी पटापटा डबल टॅप करा. मानसी ब्लॉग म्हणते निलेश दादा आता नाही, 4 तारखेला जाणार आहे मानसी. वा वा वा. निलेश दादा म्हणते संचिती खूप छान नाव, लय मस्त आहे. नमस्कार नीलमताई, कशा आहात तुम्ही. नीलमताई म्हणतात हाय ताई. सुशांत गायकवाड म्हणते प्लीज हेअर पुढे घ्या. काय हे दादा, प्रत्येक वेळी तुम्ही कमेंट करता ते हेअर करतच बसता. मी जशी आहे तसं माझं लाईव्ह घेऊ द्या ना. काय हे दादा, मला कोणी ना असं सांगितलं की मला लय कसं तरी वाटतं, बरं नाही वाटत, चांगलं नाही वाटत.
जशी मी आहे तशीच आहे ना दादा. क्या है, काय है, काय काय हे. विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. बाळासाहेब माळी म्हणतायत लाईव्हवर आल्यावर आपणास काय मिळते ताई? काही नाही, चांगल्या माणसांचे विचार करतात, वाईट माणसांचे पण कितपत वाईट माणसं असतात हे मला कळतंय. अजून काय पाहिजे जिंदगीमध्ये? माणसं ओळखते आता मी, लाईव्हला आल्यापासून माणसं ओळखायला शिकली आहे. सुशांत दादा म्हणते कसं तरी का वाटतं, कारण दादा मी कधी कोणाच्या सांगण्यावरून बदलली नाही. म्हणून म्हणजे मीच कोणी मला सांगितलं तू ओपन हेअर केसवर बरी वाटतेस म्हणून मी कधी सोडले नाही. मला जसे वाटतात तसेच मी बांधते. मला कोणी सांगितलं की तू मेकअप करून छान दिसत असशील, तर मी नाही कधी केला मेकअप करून. मी अशीच कशी छान दिसेन ह्याचाच प्रयत्न करते. त्यामुळे मला नाही आवडत की कोणी काय असं असे केस घे, असं लाव, हे कर ते कर. नो वे. किशोर दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे लाईव्हला. सुशांत दादा म्हणतात ताई तुम्ही हेअर मोकळे सोडत नाही झोपता ना? नाही तर असेच असतात. नीलेश दादा म्हणते यात्रीगण कृपया ध्यान दे, सवारी में आप सभी का स्वागत है। चालू ट्रेन से बाहर फेंकने की नौबत ना आए ऐसा कुछ मत करो, सगळ्यांचा प्रवास सुखकर हो, कृपया साथ द्या. ब्लॉक करून ट्रेनच्या बाहेर टाकणार. बाळासाहेब दादा म्हणताय ताई चष्मा तिरका झाला आहे का? हा कदाचित झाला असेल, तो मात्र सरळ केला बघा. मानसी बोलते गजानन दादा म्हणताय एकदम छान बोलते ताई, मला तुझं बोलणं खूप आवडलं, आपल्या मनासारखं केलं पाहिजे. हा दादा मग काय, मला नाही आवडत असं दुसऱ्यांनी माझ्या मेकअप किंवा माझ्या दिसण्याबद्दल मला गाईड केलेलं. मी आहे तशी आहे. म्हणजे ते चांगल्यासाठी सांगत असतील दादा, पण मला असं वाटतं की नको, जे मी आहे ते आहे, रिअल आहे ते आहे. मानसी बोलते ताई तुला तसे हवे तसे घे लायू, दुसऱ्यांचं ऐकत नको बसू, लोक फक्त चुकाच काढत बसतील, चांगले बोलणारे खूप कमी आहेत. हो ग, खरंच आहे मानसी. समर्थ बोलते हमार की सफल सुक्त एवं मंगल यात्रों की कामना करते हैं, नमस्ते. सिद्धार्थ दादा म्हणते काय करालास? सिद्धार्थ दादा लाईव्ह करला आम्ही. तुम्ही कुठून बोलताय? कोल्हापूर वरून का हो? निलेश दादा म्हणते हो गजानन दादा एकदम बरोबर म्हणतायत. रवींद्र दादा म्हणतायत ताई मी जातो बाय, ऍक्च्युली तुम्ही खूप छान बोलता. मग दादा जाता का रवींद्र दादा? पुन्हा एकदा नक्की या माझ्या चॅनलला. आता तुम्हाला काम असेल तर नक्की जावा, पण प्लीज चॅनलला जॉईन करून नक्की या. बेल आयकॉनवर क्लिक केलात की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. बाळासाहेब दादा म्हणते ताई कुठून आहेस? मी कोल्हापूरवरून आहे. मी सिंधुदुर्गातून आहे दादा, कुडाळ तालुक्यातून, पण लाईव्ह सध्या जम्मूवरून घेते मी. निलेश दादा म्हणते सिद्धार्थ विदर्भाचे का? निलेश दादा विचारतायत. गजानन दादा म्हणताय निलेश दादा मी चांगलंच बोलतो आणि चांगलंच बोलणार. हा खरंच आहे निलेश दादा. गजानन दादा म्हणजे 2-3 दिवसापूर्वी माझ्या लाईव्हला आलेत, पण खरंच एवढे चांगले माणूस आहेत ना, त्यांचे विचारही खूप चांगले आहेत आणि बोलतातही खूप छान आणि सपोर्ट पण करतात माझ्या लाईव्हला येऊन. ताई तुमच्या मम्मीला घेऊन ये, मग दातांचं काम करूया. प्रथमेश दादा माझ्या आईचं काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे? ती तिला डायबिटीज असल्यामुळे डॉक्टरकडे गेलेली, तर तिला डायबिटीज असल्यामुळे दात काढू शकत नाही, म्हणजे ते रक्त पातळ व्हायच्या गोळ्या चालू आहेत तिच्या, त्यामुळे
पातळ व्हायचं, म्हणजे घट्ट व्हायला पाहिजे तेव्हा ती डाळ काढणार. आणि डायबेटीस असल्यामुळे थोडासा रिस्की आहे. तर असं डॉक्टरने सांगितलंय. बाळासाहेब दादा म्हणते, ताई खूप सुंदर बोललीस. धन्यवाद बाळासाहेब दादा, खूप खूप धन्यवाद दादा. तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून मला बरं वाटतंय. निलेश दादा म्हणते, बाळासाहेब मस्त कोल्हापूर. सर्वेश दादा म्हणते, मला तुम्ही ओळखता ना, मग नंबर द्या. कसं कुठे ओळखते सर्वेश दादा मी? सर्वेश दादा मी कुठे ओळखते तुला? लाईव्ह वर भेटून कसं ओळखणार? तसं नाही म्हणत आहे मी, ओळखते पण असं कसं मी, म्हणजे नंबर कसं मी पर्सनल कोणाला देणार ना? बरोबर ना निलेश दादा, मी तर नंबर कसं काय देऊ शकते कोणाला? निलेश दादा म्हणतायत, हो गजानन दादा छान आवडले त्यांचे बोलणे. धन्यवाद निलेश दादा, थँक्यू. मानसी बोलते बाय बाय. मानसी मानसी काय करते ग? चाललीस का तू? अतुल वाघ म्हणतायत, कुठून आहे? अतुल दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. सिद्धीताई म्हणतायत लाईक डन. थँक्यू सिद्धीताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सौरभ दादा म्हणतात, कशी आहेस बाळा? मी बरी आहे सौरभ दादा. प्रथमेश दादा म्हणते, ताई तुला अरे तुरे बोललं चालेल का? माझ्या बहिणीसारखीच आहे. हो प्रथमेश दादा, चालेल चालेल, बोला तुम्ही. सर्वेश दादा म्हणते, हा मग ओके. अतुल दादा म्हणते, सुंदर दिसतात. थँक्यू अतुल दादा, खूप खूप धन्यवाद. कुठून बोलते अतुल दादा नक्की सांगा. बाळासाहेब दादा, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा खायला येणार का ताई? हो दादा, मला यायचं आहे. मला इच्छा आहे की कसा असेल कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा. अजून काय मी टेस्ट केला नाहीये. निलेश दादा म्हणतायत, मानसी थांब यार, रोशनी पण आली आता, चांडाळ चौकटी. सिद्धीताई म्हणताय 30 लाईक्स होऊन जाऊ दे. मंडळी 30 लाईक्स होऊन जाऊ दे. माय व्हिडिओ, हाय माय व्हिडिओ, स्वागत आहे आपलं. कोकणची माणसं सर्वांनी बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. नक्की बेल आयकॉनवर क्लिक करा, विसरू नका. मनोज दादा म्हणते, मला एक मुलगी आहे, 25 वर्षाची आहे. हो का मनोज दादा? मग माझ्यापेक्षा 5 वर्षांनीच मोठी आहे, 5-7 वर्षांनी छोटी आहे. मग काय करते दादा? शिक्षण चालू आहे का तिचं? समाधान दादा म्हणतायत हाय. समाधान दादा नमस्कार, कुठून बोलताय? निलेश दादा म्हणताय, इली आमची ढाल, आता बोला काय ता? रोशनी बघ सांभाळ आता तू. रोशनी सगळ्यांका कापून उडय. जे बॅड कमेंट करतात त्यांका. समर्थ म्हणता, कोल्हापूरमध्ये आदमापूरला जाऊन आले आहे का कोणी? नाही. हा रोशनीताई जाऊन आल्या आहेत. रोशनीताई, सिद्धीताई आहेत ना या, त्या जाऊन आल्या आदमापूरला. गजानन दादांचा मेसेज डिलीट जातोय, पण काय लिहिलेलं? काय झालं निलेश दादा? जब्बर सिंग राजपूत. मॅडम, डोंगराळ या गावात 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्याच्याबद्दल काही 2 शब्द बोला. मालेगावचं सांगताय का दादा? राजपूत दादा, तुम्ही मालेगावचं सांगताय का? मानसी बोलते, रोशनी ताई घाबरून नाही घेत वाटतं लाईव्ह आता. भास्कर दादा म्हणतात, नमस्कार भास्कर दादा, काय बोलताय कळत नाहीये, काय तोंडातून बोललो म्हणताय? ऋषी हाय. मनोज दादा, प्यार से करेंगे सबका स्वागत. ऋषी दादा म्हणतायत, ताईसाहेब मी छत्तीसगड रायपूर जिल्ह्यातून तुमचं लाईव्ह बघत आहे आज. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. कसे आहात तुम्ही?
सिद्धिताई म्हणतात हो मी जाऊन आले आहे. तर सिद्धिताई कसं आहे तिथं आदमापूर बाळूमामांचं ठिकाण? मानसी बोलते पण 5:55 जाते ताई मी, सॉरी ताई थांबू नाही शकत. ओके मानसी, बाय बाय, टेक केअर. आशिष वाघमारे, नमस्कार आशिष दादा, स्वागत आहे लाईव्हला. हो मॅडम, मालेगावचं सांगतोय. हो दादा, खरंच तो एवढा विषय नाजूक आहे की असं कोणासोबतच व्हायला नको होतं आणि यापुढे व्हायला नको यासाठी खरंच त्याला भर चौकात किंवा त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात करणं हेच योग्य आहे. जेणेकरून अजूनही जर असे कोण करायचा विचार करत असतील तर ते थांबतील तिथल्या तिथे. तर प्लीज सरकारने हे पण एक लक्षात घ्यावं की एखादा असाही एक निर्णय आपल्या देशासाठी खूप किंवा महाराष्ट्रासाठी म्हणा खूप म्हणजे एक चांगली भूमिका बजावू शकतो की जर एखादा निर्णय तुम्ही असा द्याल की समोरचा थरकाप कापला पाहिजे, असाही कधीतरी द्या की नाहीतर सारखं वर्षानुवर्ष कोर्टाची पायरी चढून चढून ते आई वडील थकतील पण त्या मुलीला कधी नाही मिळणार नाही. तर प्लीज सर्वांना म्हणजे असं सांगू इच्छिते की यार आणि आपल्या मुलींची पण काळजी घ्या. समर्थ होते साला पर मेरी गाड़ी कब छोड़ेंगे, सब गाड़ी डिले हो चुकी है, मतलब जो रवाना हो चुकी है और मेरे गाड़ी की बारी कब आएगी, पैसेंजर तो सब बैठ जाइए चलो चलो. आशिष दादा म्हणतात कशी आहात मॅडम? आशिष दादा मी छान आहे, तुम्ही कशा आहात नक्की सांगा. सिद्धिताई म्हणते नाही ग मानसी तसं काही नाही आहे. अगं मानसी, कशाला कोण घाबरून लाईव्ह बंद करेल आणि का घाबरायचं? आणि आपण कोकणातल्या वाघिणी आहोत, कोकणातल्या वाघिणी, आम्ही कोणाला घाबरत नाही. मनोज धुरी म्हणतात मी सर्वांना लाईक करतो मराठी माणसाला. धन्यवाद मनोज दादा, खूप खूप धन्यवाद. तुमची तुमची मुलगी स्कूलला वगैरे जाते का? कॉलेज वगैरे करते का की जॉबला आहे सध्या? तिला सांगा मी विचारलं म्हणून, कोकणातल्या ताईंना विचारलं म्हणून. चंद्रकांत गवळी, नमस्कार चंद्रकांत दादा, स्वागत आहे लाईव्हला. आशिष दादा म्हणतात लाईक केलं बरं का? आशिष दादा खूप खूप धन्यवाद. जॉईन पण करा चॅनलला केलं नसेल तर आशिष दादा. मानसी बोलते ओके, मला वाटलं तू ते बोललीस म्हणून नाही घेत लाईव्ह. रमेश चव्हाण म्हणते ताई मी इलय आणि लाईक केलंय. धन्यवाद रमेश दादा, खूप खूप धन्यवाद. काय करताय, बरे असाय मा? दीपक दादा म्हणते या कधी लोणार सरोवरला. हो हो दीपक दादा, नक्की येऊ, नक्की येऊ. काय करताय दीपक दादा? ऋषिराज दादा म्हणताय मी नक्षलवादी एरियात आलेलो आहे 4 दिवसापासून. छत्तीसगड लय रिस्की एरिया आहे. त्या दिवशी एक दादा तिथं शहीद झाले. बापरे, तो पण मी व्हिडिओ पाहिला. दादा काळजी घ्या स्वतःची. प्रथमेश दादा म्हणते ताई तुझं वय 30 आहे का? नाही 32 आहे, 32 आहे. रवी कदम म्हणतात गट क्रमांक आणि काय गट क्रमांक? प्रमोद कुंभार म्हणतात हॅलो हाव आर यू? आय एम फाईन प्रमोद दादा, नाईस स्पीच, थँक्यू सो मच प्रमोद दादा. प्लीज डबल टॅप. दादा हे स्पीच वगैरे काही नव्हतं, माझ्या मनातले जे विचार होते, इमोशन होते ते मी बोलली. तर प्लीज सर्वांना पण मी असं सांगते की आपापल्या मुलांची काळजी घ्या, कोणाच्या हवाले नका करू, कोणावर विश्वास ठेवू नका. मानसी बोलते जैसे भेटले कमेंट करायला तसे करेन मी ट्रेनमधून. ओके ओके मानसी, काळजी घे. भास्कर दादा म्हणतात तुम्ही कुठून बोलता? यावर माझं उत्तर आहे तोंडातून बोलतो. हे माय गॉड, काय भास्कर दादा मजाक करता काय? रवी कदम दादा, हाय रवी दादा. निलेश दादा चला गडबडीत आहे, येतो मी आता. ओके निलेश दादा, बाय बाय, टेक केअर. रवी दादा म्हणतात जेवण झालं का? हो रवी दादा, जेवायचं आहे आता. चैत्राली ताई नमस्कार, कशा आहात? मनस्वी काय करते, झोपली का? सिद्धीताई म्हणतात खूप छान आहे, प्रसन्न वाटतं तिकडे, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. इकडे गेलं ना की तिकडे परत
परत जावंसं वाटतं. बाळूमामाच्या स्थळातून पाय निघत नाही घरी येण्यासाठी. सिद्धिताई, खूप चांगला एक्सपिरियन्स तुम्ही सांगितला आम्हाला. खूप खूप धन्यवाद सिद्धिताई. आम्ही पण नक्की बाळूमामांच्या स्थळी भेट देऊ, श्रद्धास्थानला. चैत्राली ताई म्हणतायत जेवलीस का ताई? चैत्राली नाही ग, आता जेवणार. ललित सोनार म्हणतायत हाय. नमस्कार ललित दादा. रवी दादा म्हणतायत उपानीराम यांच्या, काय उपानीराम यांच्या? गजानन दादा, निलेश दादा जाऊ नका हो, आपली ताई आपल्या समोर आहे, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करू जाणंच आहे. कदाचित त्यांना काम आलं असेल, कामात असतील त्यामुळे जातात. तर खरंच दादा थँक्यू सो मच, तुम्हीही आहात माझ्या लाईव्हला. ललित दादा मी कोकणातून बोलते. सिद्धिताई म्हणते येस येस बरोबर प्रीतिया, कोकणातली वाघिणी आहोत. हां, आम्ही कोकणातली वाघिणी आहोत, म्हणून असल्या अर्चना फर्चना याला आपण जुमानत नाही, फालतू लोकांना. थू. प्रमोद दादा म्हणते हॅलो आवर यू, नाईस स्पीच, थँक्यू सो मच. ऋषिराज म्हणते ताई मी लाईक केलं आहे. धन्यवाद ऋषिराज दादा, काळजी घ्या स्वतःची. आणि जेवलात का नक्की सांगा. गजानन दादा, कोकणातली वाघिणी ताई भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद गजानन दादा, खूप खूप धन्यवाद. तुमच्यासारखे भाऊ असताना काय घाबरायलाच नको दादा. तेजस दादा म्हणतात लालपरीचा प्रवास सुरक्षित प्रवास. हो हो हो, आमचं तर कॉलेज शाळा हे लालपरीनेच आम्ही शाळेत गेलोय. निलेश दादा म्हणते गजानन दादा कामात आहे, भेटू पुन्हा. ओके निलेश दादा, बाय, टेक केअर. वेदांत दादा म्हणतायत हाय हाय. वेदांत दादा स्वागत आहे लाईव्हला. निलेश दादा म्हणतायत टाटा बाय बाय, टेक केअर निलेश दादा. ऋषिराज म्हणतात ताई मी इलय लाईक केलंय. थँक्यू मनोज दादा, थँक्यू सो मच. प्रमोद दादा म्हणताय नाही नाही, तुम्ही चुकीचं वाचलं, स्पीच नाही स्पेक्ट बोललो. स्पेक्टचा अर्थ काय आहे मला बघावं लागेल. आमचं एवढं इंग्लिश बाबा भारी नाही, आम्ही मराठी मीडियम मधली. ओके, चष्मा चष्मा माझा म्हणताय का? थँक्यू. विकी दादा म्हणतात हॅलो विकी दादा नमस्कार, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मनोज दादा म्हणते माका मुंबई नको, आपला गावच बरा वाटतं. माका पण मुंबईत गेला ना तर 2 दिवसासाठीच मुंबई बरी वाटतं, नंतर थंय करमना नाही. आपल्या कोकणात कसं आपल्या गावाकडे खंय पण जावा, कोणाचं पण गाव असं नाही, कोकणच असं नाही, पण तिथं खूप अशी शांती भेटतात, जो तिथं आपण मोकळो श्वास घेतो ना तो खयच घेऊ शकणार नाही आपल्या गावाशिवाय. बाळासाहेब दादा म्हणताय ताई तुझ्या भागात मी समाजाच्या मुली आहेत का? माझा मुलगा लग्नाचा आहे. माझा मुलगा डेंटल टेक्निशियन झालेला आहे. म्हणजे दादा मी माझ्या कोकणात तर मी नाही, म्हणजे मला विचारावं लागेल मिस्टरांना वगैरे. मी मिस्टरांना विचारून सांगेन. माळी समाजाचा ना, विचारेन ना दादा, नक्की विचारेन. डेंटल टेक्निशियन आहे का? नक्की विचारेन दादा. सिद्धिताई म्हणते नक्की भेट द्या. ओके सिद्धिताई, नक्की देऊ. समर्थ चला आता मी बी जात आहे. ओके मी बी जाणार आहे 10-15 मिनिटांनी. सिद्धिताई म्हणते मस्त प्रीती, ॲक्शन केलीस ना ती परत कर, मस्त आहे, मस्त आन्सर. कुठलं ते कुठलं केलेलं गो असं? महा महरड महाद्रा महाद्रा खोडावे. हाय दादा नमस्कार.
स्वागत आहे लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. रेलवाला बोलते स्पेक म्हणजे विशिष्टता किंवा तपशील असा होतो जो सहजा स्पेसिफिकेशन या शब्दाचे संक्षिप्त रूप म्हणून वापरला जातो विशेषण तंत्रज्ञान किंवा उत्पादनाच्या संदर्भात. मग त्यांनी मला का वापरला असेल? स्पेक्ट बोलले ना, म्हणजे चष्माचा पण हे होतो वाटतं. आणि वाघीण जेव्हा शिकार करते ना तेव्हा नुसती चिरत नाही, फाडून खाते. वाघीणच आहेत या, आमच्या विनाकारण त्रास देणार नाही कोणाला, आणि जर कोणी दिलात ना तर सोडणार नाही. सोडणार नाही जर विनाकारण त्रास दिला तर. असं आमचं हे कोकण आहे. कोणाच्यात उगाच पडणार नाही आणि आम्हाला उगाच नडला तर सोडणार नाही. बरोबर ना रे निलेश दादा? वैभव जुमडे म्हणतायत हाय वैभव दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. वैभव दादा जॉईन व्हा चॅनलला. मी कोकणातली आहे. गजानन दादा म्हणताय ताई येऊ का आता, काळजी घे. हो गजानन दादा, नक्की नक्की या. पुन्हा माझ्या लाईव्हला संध्याकाळी घेतलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि काळजी घ्या स्वतःची. अमित सातपुते म्हणतायत हाय अमित दादा. प्रथमेश दादा म्हणताय दीदी माझ्यापेक्षा मोठी आहेस. येस येस मी मोठी आहे तर. मी 93 मधली आहे. प्रमोद दादा म्हणतायत जम्मूवरून कधी आलात ताई? नाही दादा, जम्मूवरून आता आम्ही येऊ पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये. सिद्धीताई म्हणते येस निलेश दादा. अमित दादा म्हणते ताई लाईव्ह मी बंद करणार तुमची मी. ओके चालेल अमित दादा, थँक्यू सो मच. सॉर्टेड डिस्प्ले. हरिओम हरिओम दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. मनोज धुरी म्हणतायत बाय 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 बाय. मनोज दादा काळजी घ्या स्वतःची. अमित दादा म्हणतायत हसताय कशाला अमित दादा, नक्की सांगा. सिद्धीताई म्हणतायत हा बरोबर. एक मिनिट हा मंडळी. एक सेकंड मग थोडंसं साईड हो. ऋषी MH हाय ताई. हाय ऋषी. संदीप कांबळे म्हणतात ताई ओळखलत का तुम्ही? त्या दिवशी खीर बनवत होतात बघा. हा, आणि तुम्हाला खीर खूप आवडलेली. एक मिनिट हा दादा. नमस्कार दादा, संदीप दादा. ऋषी दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू. ऋषी दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे. कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. सिद्धीताई म्हणतात कोणाला जुमानत नाही असल्यांना बोललीस ॲन केलीस ना ती. नाही ग, आठवतच नाही. अशी कुठली नाही ग, आठवत नाही माणसं. रोशनी. निलेश दादा म्हणताय रेल भावा जाऊ दे, तू ट्रेन चालव. स्पेक्ट म्हणजे स्पेसिफिकेशनचे सांगितले गुगलने तुला. स्पेक्ट म्हणजे चष्मा. हा, स्पेक्स म्हणजे चष्मा असतो. प्रथमेश दादा म्हणतात ताई तू मला अरे तुरे बोल चालेल. ओके प्रथमेश दादा. प्रमोद दादा म्हणतायत मी स्पेक्ट बोललो ताई, म्हणजे तुझा चष्मा छान आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. सुभाष दादा म्हणते स्वामी समर्थ कृपेने आपले खूप छान होणार आहे माऊली, देहू पुणे. धन्यवाद सुभाष दादा, खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज जॉईन व्हा.
खूप छान आशीर्वाद दिले तुम्ही मला. खूप खूप धन्यवाद. नक्की तुमच्या कृपेने तुमचा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद असेल तर नक्की माझं चांगलं होईल. खूप खूप धन्यवाद सुभाष दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल की लाईव्ह चालू झालंय, हा ब्लॉग टाकलाय वगैरे. पहा, निलेश दादा म्हणते शब्बास. निलेश दादा म्हणते अहो गजानन दादा, मला थांबवून तुम्ही कुठे निघालात? उद्या ना किरण दादा म्हणतायत हाय किरण दादा, स्वागत आहे. जेवण वगैरे झालं का ग? हो किरण दादा, आता जेवायचं आहे फक्त, मिस्टरांची वाट बघतोय. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा मंडळी. संदीप दादा म्हणतायत ओळखलं का ताई, त्या दिवशी तुम्ही खीर बनवत होता त्या दिवशी मी आलो होतो लाईव्हला. हो दादा, तुम्ही आलेलात, मी पाहिलंय. कसे आहात तुम्ही? किरण दादांचा मेसेज काय आहे बघूया. खूप छान दिसते. ओके, थँक्यू किरण दादा, थँक्यू सो मच. रमेश दादा म्हणतात हाय हाय रमेश दादा. निलेश दादा म्हणतात शुभ भावा, तुमच्या तोंडात साखर पडो. थँक्यू निलेश दादा. बाळासाहेब दादा म्हणते ताई, शेजारी मुलं आहेत का, दाखवा की त्यांना. बाळासाहेब दादा, मी लाईव्हवर ना मुलांना दाखवू शकत नाही, कारण त्यामुळे मग चॅनलला प्रॉब्लेम होतो. काल दाखवलेलं मला माहिती नव्हतं आणि आज कळलंय मला की प्रॉब्लेम होतो लाईव्हला घेतल्यावर मुलांना. त्यामुळे खूप खूप सॉरी, पण माझे म्हणजे ब्लॉगमध्ये आहेत, नक्की जाऊन एकदा पहा. चंद्रकांत गवळी म्हणतायत हाय हाय चंद्रकांत दादा, स्वागत आहे. आत्माराम कांडे म्हणतायत हाय हाय आत्माराम दादा, स्वागत आहे. गणेश निकम म्हणतायत हाय. संतोष शिंदे दादा म्हणतायत हाय, म्हणतायत लाईक केलं आहे मी. संतोष दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला पुन्हा आल्याबद्दल. चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी, जे जे जॉईन नाही झाले त्यांनी प्लीज जॉईन व्हा. प्रथमेश दादा म्हणतायत हाय मॅडम, कुठून बोलता? प्रथमेश दादा, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कुडाळ तालुका, पण लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहेत. प्रमोद दादा म्हणतायत मी केलं लाईक ताई, लाईक सबस्क्राईब अँड शेअर. थँक्यू सो मच. महेश मोरे म्हणतायत हाय हाय महेश दादा. निलेश दादा चला टाटा ताई, मस्त आहे लाईव्ह हँडल, खूप छान. धन्यवाद निलेश दादा. माझी लढाई मी लढायला शिकली आहे आता, असं मला वाटतंय. अजूनही मला शिकायची गरज आहे. प्रत्येक लाईव्ह माझ्यासाठी नवीन असतो, त्यामुळे प्रत्येक लाईव्हमधून काही नाही काही शिकायला भेटतं. थँक्यू सो मच दादा, एक छान कमेंट केल्याबद्दल. निलेश दादा म्हणतात चला येतो, टाटा सर्वांना, बाय बाय. सिद्धिताई म्हणतात बाय बाय दादा. हो, आता मी पण लाईव्ह संपवणार आहे एवढ्या कमेंट वाचून. अनुभव है, आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ. बरं मॅडम. प्रथमेश दादा म्हणतात, निलेश दादा म्हणतात बाय रोशनी. प्रथमेश दादा म्हणतात आय एम पोलीस IPS ऑफिसर, मुंबई पोलीस स्टेशन. हो का? मग या सगळ्यांना घेऊन चला, जे बॅड कमेंट करतात त्या दादा त्यांना. प्रथमेश दादा सर्वांना घेऊन जेलमध्ये टाका सगळ्यांना. मानसी बोलते आय एम बॅक. संजय चौकेसी हाय संजय दादा. प्रथमेश दादा ताई, तू लाईव्ह बंद कर, मग जेवण करून घे. हो प्रथमेश दादा, मी आता लाईव्ह बंदच करणार आहे थोड्या वेळाने आता. मग मुलांना वगैरे जेवायला द्यायचं आहे. प्रथमेश दादा बरं मॅडम, पुन्हा सांगा कमेंट केल्यावर चुकीच्या. ओके दादा, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन तरी व्हा. प्रथमेश दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मुंबई पोलीस आहात ना, मग बहिणीच्या चॅनलला जॉईन व्हा आणि बहिणीची रक्षा करा. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील लाईव्ह आल्याची. बरं मॅडम, करा मग. ओके. प्रथमेश दादा लाईव्ह बंद. हा करणार आता 2 मिनिटात करते. विकास सूर्यवंशी मध्ये कुठून बोलता? मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्गातून. प्रथमेश दादा म्हणतायत हा
बाळासाहेब माळी म्हणतायत ओके बाळासाहेब दादा, मी नक्की विचारेन तुमचं निरोप. सिद्धीताई म्हणतायत 40 लाईक्स होऊन जाऊ दे. नको ग बाई यांच्या 40 लाईक्स मध्ये माझं तोंड दुखतंय. प्रथमेश दादा वेळ नसला तर वेळ काढेन मॅडम तुमच्या लाईव्हला. थँक्यू प्रथमेश दादा, थँक्यू सो मच. सोन्या दादा म्हणतायत गुड आफ्टरनून मंडळी, गुड आफ्टरनून. तर प्लीज प्रथमेश दादा जॉईन झाला असाल तर ठीक आहे दादा, मी आता लाईव्ह संपवते. सोन्या दादा थँक्यू सो मच, माझ्या लाईव्हला खूप वेळ दिलात तुम्ही. प्रथमेश दादा पण तुम्हालाही, प्रथमेश पाटील दादा तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय, जॉईन नाही केलंय, त्यांनी जॉईन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून संध्याकाळचं लाईव्ह असेल तेव्हा तुम्हाला मिळेल माझं लाईव्ह. तर थँक्यू सो मच. जय श्रीराम. अशोक दादा म्हणतात जय श्रीराम, स्वामी समर्थ. बाय श्री स्वामी समर्थ दादा, गॉडफादर. हॅलो, बाय बाय, टेक केअर. सर्वांनी डबल टॅप करा. आणि अर्जू सर्वदे म्हणतात झालं का दुपारचं जेवण? कुठून बोलता? मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. तर आता माझं लाईव्ह संपते. जर तुम्हाला माझ्या पुढच्या लाईव्हमध्ये यायचं असेल तर प्लीज चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, मग तुम्हाला लाईव्ह पण भेटून जाईल संध्याकाळचं. बाय, टेक केअर मंडळी, काळजी घ्या सर्वांनी.